लग्नाची गडबड आहे. मेहंदीची तयारी सुरू आहे, मी सांगते जरा. चला करा लवकर. सरप्राईज. नमस्कार सर्वांना. ऍक्च्युली आजचं जे प्लॅनिंग होतं ते सरप्राईज होतं. टेरेस. चला आता मस्त टेरेसवर जाऊया, वर जाऊया, वरच्या हॉलमध्ये आणि मेहंदीची सजावट करूया. नवरी आहे, बाहेर गेली होती. नवरी बाईच काम करत आहे आज, कारण तिलाही काही एवढं माहित नव्हतं आजचं काय फंक्शन आहे ते. ही माझी बहिणी आहे आणि ही जी मेहंदीची सजावट आहे ही तिनेच केलेली आहे. पूर्ण जे ताट आहे तिनेच सजवलेलं आहे. आणि आता आम्हाला हा हॉल मस्त सजवायचा आहे. आज तर मेहंदीचं फंक्शन आहे, तर त्याच्यामुळे आम्ही सध्या दोघीच वर आलो. आता आम्हाला हा हॉल सजवायचा आहे. तर आता इथे आम्ही मस्त डेकोरेशन करणार आहे मेहंदीचं आणि त्याच्यानंतर मग प्रोग्राम सुरू होणार. ही माझी लहान जाऊ. चला आकाशराव, चला काम करा. आमचा पूर्ण हॉल आहे आणि कोणतेही जर फंक्शन असेल तर जास्तीत जास्त इथे केल्या जातं. आणि याच्यावर पण एक हॉल आहे अजून. तर ॲक्च्युली आम्हाला माझ्या मोठ्या जावेला ॲनिव्हर्सरीचं आम्हाला थोडंसं सरप्राईज फंक्शन ठेवायचं होतं आणि मग त्याचीच आज इथे तयारी सुरू आहे. तर आज इथे मेहंदीचा प्रोग्राम होणार आहे. ही आमची देवश्री, माझ्या लहान दिराची मुलगी आहे. खाली जाऊया. या बाबा बसा. आणि हा माझा भाऊ आहे. नमस्कार. आणि हे माझे लहान दीर. हे नवरदेव ज्यांची आज ॲनिव्हर्सरी आहे. हे माझे बाबा आहेत. हे आता गेस्ट येत आहेत हळूहळू. थोरल्या जाऊ बाई. तिकडे फोटो सेशन चालू आहे. आता रिलॅक्स आहे.